माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला सर्दी खोकल्यासाठी जो काढा दाखवणार आहे तो पहा तुम्ही. आज आपण औषधी म्हणजे सर्दी खोकल्यासाठी काढा करणार आहोत. त्या प्रकारे याच्यात 1 कप पाणी टाकायचं आहे. पाणी गरम करत ठेवायचं. हा एवढा आल्याचा तुकडा घ्यायचा आणि हा जरा ठेचून घ्यायचा आहे आणि चांगलं उकळून घ्यायचंय. आता पाणी आपलं उकळलेलं आहे. आता याच्यात हा गवती चहा टाकायचा. त्यानंतर एक काळं मिरी आणि दालचिनी ही टाकायची आणि चांगलं पाणी उकळून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यात एवढी साखर घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे साखर घाला आणि चहा पावडर अगदी एवढी घालायची आहे, कारण आपण त्याच्यात दूध घालणार नाही. आणि हा चहा अर्धा कपच करायचा आहे आणि काढा आहे तो सर्दी खोकल्यासाठी. आता आपला काढा अर्धा कप झालेला आहे. आता हा 10 मिनिटं असा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे चांगला मुरेल त्याच्यात तो. आता मी हा गॅस बंद करते आणि 10 मिनिटं तसाच ठेवते. आता आपली ही 10 मिनिटं झाली आहे. आता आपण हा काढा काढून घेऊया. आता काढा मी आपला काढून घेते. आता हा आपला काढा गाळून झालेला आहे. हा सर्दी खोकला त्याच्यासाठी चांगला, त्याचा गुण चांगला येतोय.